नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। होळी आलेली आहे आता जवळच एकदम, आणि होळीसाठी आपण एक खास रेसिपी करणार आहोत। तर बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा माहीत नसेल, ज्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी एक प्रकार आहे की होळीला किंवा रंगपंचमीला, होळीला नाही रंगपंचमीला थंडाई म्हणून एक पेय बनवतात। थंड पेय असतं ते दुधापासून केलेलं, आणि आपल्या इथे आता सर्रास मिळतं, मिठाईच्या दुकानांमध्ये पण त्याच्या बॉटल्स विकत मिळतात। तर आपण त्याचा मसाला करून दाखवणार आहोत, आणि त्या मसाल्यापासून आपण दूध कसं बनवायचं, म्हणजे थंडाई कशी बनवायची तर ती दाखवणार आहोत। आणि ह्या थंडाईचा उपयोग महाशिवरात्रीला पण करतात काही लोक। तर खूप सुंदर पेय आहे आणि पौष्टिक आहे। आता आपला उन्हाळा सुरू होईल, तर उन्हाळ्यामध्ये पोटाला थंड प्रकार म्हणजे त्याच्यात इतके पडलेले असतात का उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण ते थंड दूध पिऊ शकतो। तर आपण मसाला आधी बनवून घेऊया त्याचा। आपल्याला थंडाई मसाल्यासाठी इतकं सामान लागणार आहे। बदाम आहेत, नंतर काजू आहेत, महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे बडीशेप असतात, नंतर ह्या काही बिया घेतलेल्या आहेत, भोपळ्याच्या बिया आहेत, खसखस आहे, हे मगज आहेत, मगज बिया सहज बाजारात उपलब्ध असतात, पिस्ता घेतलेत, नंतर ही आहे काळी मिरी, दालचिनीचा छोटा तुकडा, जायफळ आहे थोडंसं, आपण वेलची आहे ती साफ करून घेतली म्हणजे साला काढून घेतला त्याच्या, आणि आपल्याला सजावटीसाठी केशर लागणार आहे। आणि ह्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, ह्या पण आपल्याला बाजारात सहज उपलब्ध असतात, किंवा घरी जर गुलाब आणलेले असतील तर उन्हात सुकवल्या तरी अशा पाकळ्या आपल्याला मिळतील। तर ह्याचा आपण वापर सगळ्याचा करणार आहोत। सगळं सुक्कच वाटायचं आपल्याला, कारण हा मसाला मग खूप दिवस टिकतो। काही जण भिजवून पण करतात। हे बडीशेप आहेत, आणि हे आपण अतिशय सुंदर असा मसाला तयार होतो, त्याला थंडाई मसाला म्हणतात त्याला। आणि थोड्याशा आपण त्यात गुलाबाच्या पाकळ्या पण घालणार आहोत वाटण्यासाठी। वेलची आहे, काळी मिरी थोडी घ्यायची, थोडासा चटका लागतो काळी मिरीचा, अगदी 1 पाव चमचा। जायफळ पण मी अगदी थोडंसं घेतलेलं आहे, आणि हा आहे थोडा दालचिनीचा तुकडा। आता हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊया। आपण मुख्य कृतीला आपण थंडाईचं दूध कसं बनवायचं ते दाखवणार आहे। हे जवळजवळ मी पाव लिटर एकदम चिल्ड दूध फ्रीजरमध्ये ठेवलं होतं, आणि तसं थंड आपल्याला हवं आहे तर ते घेतलेलं आहे। आता मिक्सरला आपण सर्व लावायचं आहे। हा जो मसाला आहे तो बघाल तुम्ही इतका सुंदर झालेला आहे, आणि हा आपण याच्यामध्ये एक 4 चमचे टाकणार आहोत। गाळून वगैरे घ्यायची गरज नाही, ते थोडे तुकडे जरी तोंडात आले तरी चालतील। साखर घालूया आपण, गोड वगैरे किती हवं असेल त्याप्रमाणे छोटे छोटे एक 4-5 चमचे मी साखर घालते। आणि हा आहे गुलकंद, गुलकंदामुळे चवीत खूप फरक पडतो। 1 चमचा गुलकंद टाकते। आपण आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊया। यंदाच्या रंगपंचमीसाठी मस्त थंडाई दूध दाखवलेलं आहे, आणि नक्की करून बघा। बघितलं असेल तुम्ही, खूप सोपं आहे, आणि ड्रायफ्रुट्स असतंच आपल्या घरामध्ये, आणि अतिशय सोपी कृती आहे। मस्त एकदम लागतं ते दूध, खरंच पिऊन बघा कधीतरी करून। आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।